येस सर, जस्ट 2 मिनिट सर. येस सर. हां, जागतिक व्यापार संघटनेच्या रिपोर्टनुसार जागतिक कृषी निर्यातीत भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? सर सर दोनच मिनिट सर, सांगतो सर. सिट, इंटरनेट आत्ताच बंद पडायचं होतं. वायफाय 8व्या क्रमांकावर. काय? तुम्ही शोधत असलेल्या प्रश्नाचे उत्तर. हो खरंच की. तुला कसं माहित? तू एवढा हुशार असताना इथे काय करतोस? साहेब, आम्हालाही आरक्षण असतं ना तर मी सुद्धा तुमच्यासारखा अधिकारी झालो असतो. आरक्षणामुळे माझ्यासारखे कित्येक गुणवत्ताधारक युवक नोकरी शिक्षणापासून वंचित आहेत.